शांतादुर्गा सुगंधालयची खास गणेश चतुर्थी ऑफर ₹500 मध्ये सर्व पूजा साहित्य, ₹1500च्या खरेदीवर प्रत्येक ग्राहकाला आकर्षक भेटवस्तू, ₹2500च्या खरेदीवर एका भाग्यवान ग्राहकाला पैठणी साडी, ₹4000च्या खरेदीवर एका भाग्यवान ग्राहकाला अष्टविनायक यात्रा मोफत। पत्ता श्री शांतादुर्गा सुगंधालय, डॉक्टर पंडित हॉस्पिटल समोर, कुडाळ। संपर्क 9421 65 49। या बाप्पाच्या आगमनाला अवघे 2 दिवस शिल्लक राहिलेत आणि सर्वच गणेश शाळांमध्ये कामांची लगबग देखील आपल्याला सुरू असलेली पाहायला मिळते। अशाच एका नेरूर येथील वेंगुर्लेकर यांच्या गणेश शाळेमध्ये आपण आलेलो आहोत। आपण हळूहळू आतमध्ये जातोय। वेगवेगळ्या प्रकारच्या आणि रंगांच्या मूर्त्या या ठिकाणी साकारलेल्या आहेत। अगदी कोणालाही अगदी आकर्षून घेतील अशा मूर्त्या आपण या ठिकाणी पाहू शकतो। या ठिकाणी बाल बाप्पा विराजमान झालेले आपण पाहतोय, अगदी मोरावर विराजमान झालेले आहेत। त्याचप्रमाणे विविध सिंहासनावर देखील विराजमान झालेले बाप्पा आपण या ठिकाणी पाहू शकतो। इकडच्या बाजूला देखील बाप्पांच्या अनेक मूर्त्या घडवलेल्या आहेत, आपण त्या ठिकाणी देखील जातोय। या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारच्या वेगवेगळ्या बैठकांमध्ये विराजमान झालेले बाप्पा आपण या ठिकाणी पाहू शकतो। अगदी सुबक रंगांमध्ये रंगवलेले आहेत। हातामध्ये मोदक देखील आहे। उंदीर म्हणजे मूषक जे वाहन आहे गणेशाचं बाप्पांचं, ते देखील या ठिकाणी आहे। अगदी कोणाच्याही मनाला अगदी आकर्षून घेतील अशा सुबक आणि आकर्षक मूर्त्या या ठिकाणी वेंगुर्लेकर यांनी या ठिकाणी साकारलेल्या आहेत। वेंगुर्लेकर आज स्वतः आपल्यासोबत आहेत, मी थेट त्यांच्याकडे जातोय। सर, काय सांगाल, बाप्पाच्या आगमनाला अवघे 2 दिवस शिल्लक राहिले, कशा प्रकारे कामांची लगबग आहे? यावेळी 2 दिवस शिल्लक राहिल्यामुळे शेवटचा हात मूर्तीवर फिरवला जातोय। कुठं काही राहिलेलं शिल्लक अशा प्रकारचं जे काही काम आहे बारीक सारीक, हे आमचे मुलगा वगैरे आणखीन त्याचे साथीदार काम बघताय। जवळपास किती मूर्त्या आपल्या शाळेमध्ये असतात? 40-45 मूर्त्या आहेत। किती वर्षांची परंपरा आपल्या गणेश शाळेला लाभली आहे? ही 4थी पिढी, माझ्या मुलाची 4थी पिढी, माझी 3री, मुलाची 4थी पिढी चालू आहे व आमच्या आजोबांपासून, माझ्या आजोबांपासून ही मूर्तिकार कला चालू आहे। या ठिकाणी मातीच्या एखाद्या गोळ्यापासून गणेश मूर्ती घडवणं खूप मोठी प्रक्रिया असेल, नेमकी कशी प्रक्रिया असते आणि त्यांना कालावधी कसा लागतो? मातीची मूर्ती बनवताना प्रथमतः माती व्यवस्थित तयार करून घ्यावी लागते, ती चिकन माती, आणि त्याच्यापासून काही मूर्त्या हाती बनवल्या जातात, काही मूर्त्या साच्याने बनवल्या जातात। त्यामुळे त्याला साधारणतः 3-4 दिवस लागतात एका मूर्ती मागे बनवायला। नेमक्या आपल्याकडे कशा मूर्त्या, म्हणजे प्लॅस्टर ऑफ पॅरिस आहेत, शाडू माती आहे की प्लॅस्टर ऑफ पॅरिस पासून आम्ही अलिप्त आहोत। आम्हाला ते मान्य नाही प्लॅस्टरच्या गणपती। माती शास्त्रानुसार मातीचीच गणपती पुजली पाहिजे असे शास्त्र सांगतात आमच्या हिंदू धर्माप्रमाणे। निश्चित त्याप्रमाणे आम्ही नेहमी मातीच्याच गणपती पसंती करतो। ओके, अगदी खरं आहे। शास्त्राप्रमाणे मातीचा गणपती या ठिकाणी आपल्या संपूर्ण भारतामध्ये साकारला गेला पाहिजे अशा प्रकारचा संदेश त्यांनी दिलाय। कारण प्लॅस्टर ऑफ पॅरिसमुळे पाण्याचं प्रदूषण देखील होतं, ते प्रदूषण रोखण्यासाठी आपल्याला मातीचेच गणपती साकारले पाहिजेत अशा प्रकारची प्रतिक्रिया सरांनी या ठिकाणी दिलाय। सर, अगदी माझा शेवटचा प्रश्न आहे, आजच्या दिवशी बाप्पाला नेमकं काय साकडं झालंय? बाप्पाला सांगणं एवढं सांगतो की ज्या मूर्त्या ज्या शाळेमध्ये तयार झाल्या त्या मूर्त्या ज्या ज्या प्रत्येकांच्या आसनावर जाऊन त्यांनी त्या शाळांची शोभा वाढवावी। त्याचप्रमाणे या मूर्तिकारांना काही शासनामार्फत काही मदत मिळावी अशी आमची इच्छा आहे। सर्व लोकांना मदत मिळते, काही कलाकारांना मदत मिळते, पण ही जी कला आहे ही पूर्वंपार जपलेली कला आहे आणि त्यासना या मूर्तिकारांचा सुद्धा काहीतरी विचार गव्हर्नमेंटने करावा अशी आमची विनंती आणि बाप्पाजवळ कळकळीची मागणी आहे। तर या ठिकाणी गणेश मूर्ती साकारणं ही देखील एक कला आहे। सगळ्या कलाकारांचा विचार केला जातो, परंतु तसाच गणेश मूर्तिकारांचा देखील विचार करणं गरजेचं आहे अशा प्रकारची प्रतिक्रिया सरांनी या ठिकाणी दिली आहे। बाप्पाच्या आगमनाला अवघे 2 दिवस शिल्लक राहिलेत। सगळेच बाप्पा आपापल्या विराजमान होणार आहेत अगदी 2 दिवसांनी आणि सगळीकडे आल्हाददायी आणि उत्साहपूर्ण वातावरण आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यात आपल्याला पाहायला मिळणार आहे। व्हिडिओ जर्नलिस्ट राजेश हेदळकरसह चिन्मय घोगळे, कोकणशाही, नेरूर, कुडाळ।
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.